Hi, my name is Sarunkya Akanksha Kubedas. I am studying in 10th class. आमचा प्रोजेक्ट नदीच्या वाहत्या पाण्यापासून वीज तयार करण्याचा आहे. नदीचे पाणी हे सरळ समुद्रात वाहून जाते. त्याचा काय उपयोग होत नाही, म्हणून आम्ही त्यावर एक प्रोजेक्ट केलेला आहे. त्याने असे होणार की आम्ही नदीवर एक डायनामा बसवणार. त्या डायनामाला एक गिअरबॉक्स बसवणार. त्यामुळे नदीच्या वाहत्या पाण्यातून ते टर्बाईन थोडे जरी फिरले तरी गिअरबॉक्सच्या साहाय्याने ते जास्त फिरणार आणि आणि जास्त प्रमाणात वीज तयार होऊ शकणार. धन्यवाद.